भारतात 100 पैकी 6 महिलांवर अत्याचार होतात. 30% महिलांचा शारीरिक छळ होतो. पुण्यातील कार्यक्रमातून राहुल गांधींचा मोठा आरोप. महिला कधीच स्वतंत्र राहू नये हा मनुस्मृतीचा डाव. मनुस्मृतीने महिलांना 3 चौकटीत बसवलं. छात्रों की गूंजमधून राहुल गांधी यांची टीका. शासकीय वसतिगृहामध्ये मूलभूत सुविधांचा अभाव. आदिवासी विद्यार्थिनींच्या राहुल गांधींसमोर व्यथा. छात्रों की गूंजमध्ये विद्यार्थिनीने व्यथा मांडली. राष्ट्रवादीच्या बैठकीतील इनसाइड स्टोरी समोर. पक्षातील अंतर्गत वादावर बैठकीत चर्चा झाल्याची माहिती. अंतर्गत वाद मिटवून लोकांसमोर जाऊ. बैठकीत राष्ट्रवादीच्या नेत्यांचा सूर. मुख्यमंत्र्यांकडून झी24 तासच्या बातमीची दखल. पोषण आहार टेंडर प्रकरणाची सखोल चौकशी करणार. दोषींवर कठोर कारवाई करण्याचीही ग्वाही.